नमस्ते। आज नाश्त्याला शंकरपाळे बनवते। फटाफट आधीचा माप काय काय घेते ती बघूया। 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर। आता पाण्याच्या बदली आहे ना तुम्ही दूध घेतला तरी पण चालेल है ना। हा आणि त्याच्यामध्ये आता ठेवते ना गरम करत। अर्धा वाटी तूप। तूप पण एकदम टाकायचं ना। अर्धा वाटी तूप टाकायचं। तुकडं हे गावठी तूप आहे। बस ना। हा आता हे मी गरम करत ठेवते। बारीक कर। आता हे मिश्रण आहे ना साखर विरघळेपर्यंत गरम करायचं आहे। शिजवायचं नाही जास्त। ओके। आमच्या आजीची फेरी तर चालूच असते नुसती। ते चहा कांद्याच्या जमायचा नाही। चहा आजीने आज कोणकोणते झाड आणली? आज काय हे आणलाय सोचा आलू, दुसरा असं भाजीचा आलू आणि गुलाब ते बरं आणलेलं आहे, लावायचं आहे ते आता लावणार। तुमचं टॉनिक देऊ? हा टॉनिक आता 4 दिवस येणार। टॉनिक आणि गुड डे बिस्किट बिस्किट नको आजीने बघा काय दिलं तांदूळ आणि पेढा होता। हा काय फक्त साखर जिरेपर्यंतच आपल्याला गरम करायचं बारीक गॅसवर। हे बघा ना पप्पा। साखर जिरवायची त्याच्यामध्ये। चला त्यानंतर आता पहिला टॉनिक पहिला टॉनिक आपला टॉनिक तिकडे रेडी आहे। टॉनिक घेणार आजी जेवली आहे आलू भारी पडला। आलू नाही काव्याला विचारते टॉनिक घेणार। आलू अंगावर आले। कमी झाली। आलू बोले आलू बोले नाही थंड आहे पण आपण काय त्याला सर्व वापरलं होतं। लोकांनी येते जिकडे तिकडे इथे हिला विचार पहिलं अळू कसं होतं। नाही तिला टॉनिक देते। पाणी दे ग काव्या अळू कसं होतं पाणी भाजी अळू नाही मी खात नाही ते पण खाल्लं पण मला पण जरा झालंय जरा नशा चढल्या टाईप। अळू बोलू दे अळू अळूची भाजी अळू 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 फटफटी पण आम्ही सुकीच अळूचं पटपट काय झालं नाही काय झालं बघून बघून उपास होता ना उपासाची सुट्टी घेतली जेवल्यावर आम्हाला जरा बघ नको बापरे अळूनी जर वाटत ठेवला नाही गाडी हवी ना। तुझ्या टाळीची मला भीती वाटते। घे बाबा चहा टॉनिक ओए गे टॉनिक टॉनिक घे बरोबर घेतला। आज आम्हाला असंच वाटलं नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं खायला म्हणून शंकरपाळी करायची। आता ते आपलं थंड झालंय बघ। बाहेर 2 मैत्रिणी बोलतात आहेत। हा मम्मी आता या मिश्रणामध्ये ना जेवढं पीठ मावेल ना तेवढं मळायचं, दुसरं पाणी नाही घ्यायचं आणि या पाण्याच्या ठिकाणी आपण दूध घेतला तरी चालेल। थंड झालंय ना। काय काव्या मैत्रीण तुझी मैत्रीण पाणी आणि थोडासा एवढा भात आणि एवढे कुरला ते म्हणजे
पुरला नको पकडायचं. शिमला पण असतं पानाखाली, पण आता नाही भेटणार. आता तू म्हण. दोन येऊ ना. स्टॉप स्टॉप. भांड्यात नको, जिंकायचं असं. बाबा रे. भांडीत गेला. गेला. काय त्याच्या नाही काय नाही. कुठे फेकते? भांडीत टाक. अरे जोर गेलं. काय जोक झाला? फॅन लावा म्हटलं, गरम झाला. हा जोर गेला ना. त्या मिश्रणामध्ये ते पीठ मळायचं. हा असं होत आता आता फरक पडलाय. आलू गावट. आज हळू अंगावर चाललंय वाटतं. आता ते बरं आहे ना. आलू एवढा अंगावर आल्या, बाहेर गेम चालू आहे. आणि खाल्लं पण तेवढंच ना आपण. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, अरे बाबा ये. आता हा बालडी ठेव, लांब ठेव, आजीला टाकू दे बघूया. सरळ ठेव. हा. अरे अरे वा. अरे वा. अरे वा. बापरे, आजी तर एक्सपर्ट आहेत. अरे बापरे, क्या बात है. आजीला बबी आते इकडे या. वा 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 वा. नाही काव्य आडवी आहे ना, मग ते बॉल बाहेर येतोय, परत आतमध्ये जातो. नाही ना, बरोबर जातात होते. नाही काव्य बाजूला हो. काव्य आता इकडून बघ कसे मारतील बघ. आजी जिंकते बरोबर. हे बघ, आजीच्या आलू अंगावर आला. आलू भाजी आहे ना, आलूची भाजी खूप दिवसांनी खाल्ली ना. आलू खाल्ले ना, सर्व बॉल बालडीत चालले बरोबर. अंगावर चढली आलू. आलूच्या भाजीची कशा आली ते बघा केवढे सर्व बॉल चालले आतमध्ये. कारण आम्हाला ना, मी खात नाही आलूची भाजी. अरे अरे, बापरे. बालडी गोल फिरली तरी गेला बॉल. माझं म्हणतो राहू दे. इथे आमची स्पेशल रिक्वेस्टवर गुलाबाचं झाड लावलेलं आहे, है ना. आणि हे काय आणलंय? ते शोचं झाड आहे. शोचं झाड. अशीच शोची पानं चांगली एक आणि मी काय म्हणतो, इकडे गुलाबाचं झाड एकदम पौष्टिक होणार आहे. खत पडलेलं आहे. घालायला नकोय, अगोदरच पडलंय. बस बस. हा बस, अगोदरच खत. आयुर्वेदिक. ही माझी
कलर होणार ती माती कशात होती याच्यात नको होतो याच्या मुदात टाकते ते. तुम्हाला हसते आता. बापरे मिरच्या खाल्ल्या तरी घे. तिकडे काय गुलाबाचं झाड आयुर्वेदिक आहे सांग. नको सांगू. बापरे एवढे झाड लावले पण कधी हसायला आला नाही. गुलाबाच्या झाडाने हसवलं. ते झाड लावायची कंपनी आली पण त्यांना डिस्टर्बन्स आवडत नाही. हा मम्मी स्वतः लावायचं त्याला. त्यांच्या मनाने त्यांना लावायला हा. आता इथे आमचं हे कार्यक्रम चालू आहे आणि तिकडे समोर पण बघा टायकुला काढण्याचा कार्यक्रम चालू आहे तिकडे ग्राउंड मध्ये. कंपनी रेडी. 1 1 2 चला बाहेर या. ओय मैदानाच्या इकडे या. ती काळी मध्ये मध्ये येते. ती बघ ती बघ. तुम्हाला कोण जमणार नाही द्यायला त्यांना. शे आता कॅच बघा कॅच. बाई पटापट घेते. हा नाही घेत. काळी घेते. त्याला दे. तो पाठी राहतो बघ त्याला दे पहिलं. बाई ती कडाकर खाते. हा नाही हीच घेते कॅच. दोन्ही पाय राहते उभे. त्याला पाठी बघ. तो येत नाही खायला. टाक कागद तिकडे. नहीं कागज नहीं फेंकने का, कचरा नहीं करने का. आता याल ना तुम्ही जेवारी सर्व हे भरून ये बघ. बघा आलं ना त्याच्या मुद्दा चिकूच्या बघा ना ते झाड आता झाड चाललं. येत नाही. भर पाहिजेच मातीची झाडांना. काव्याने आलूची भाजी खाल्ली नाही ना म्हणजे तशी आहे. आलूची भाजी खरंच बंधू झालीच वाटत. सांग ना मला नाही बाबा. मला नाही माहिती. आलूची गोष्ट माहिती तुला. चला आलूची गोष्ट माहिती घेऊया. आहे. तुम्ही नाही खाल्लात का आलू? खाल्ला. मी रात्री तर एवढा तो डब्बा आहे ना तो खाल्ला बरोबर. पप्या आज पप्याला होत्यानंच येतं. सगळ्यात जास्त नाही खाल्ला. पप्या कुठे खाल्लात? नाही ना. चला आणि चालूया ते आणि शंकरपाली. शंकरपाल्या करूया आता. चल आता ती लाटून घेऊया. आता शंकरपाल्याचे हे लागते चपाती. काय लागते आता मी कापायला घेते. आणि हे पातळ नाही लाटायचे. जाडच कापायचे म्हणजे ते चांगले झाले पाहिजे. लेअर आले पाहिजे त्याला. जाड लाटायचे. जास्त पातळ पण करायचे नाही. साईडने काट काढायचे. ते नंतर मी घे. आजी काय करतात तिकडे पॅकिंग. ते साड्या आधी पॅकिंग करायला लागली. आजीची सुस्ती उडाली का? त्या बोबूनवर आजीची सुस्ती उडाली काय? अरे, पाऊस नाही. झोप लागली. पाऊस नाही ना. रात्री नाही झोपली. हो. मला नाही दुपारची झोप आली होती. पेंगी पण नाही. मी उडवते. इथे आपल्याला तेल आहे ना कमी टाकून घ्यायचं आहे. हे बघ असं म्हणजे लगेच वरती नाही आली पाहिजे. ओके. हा आणि असं तापला ना की गॅस जरा बारीक मिडियम करायचा. आणि आता आपल्या त्याच्यामध्ये हे शंकरपाळ्या सोडायचे. आजीसाठी जरा गोड काहीतरी हो म्हणून करते नाश्त्याला. नाश्त्याला.
आणि हे कसे हळूहळू शिजायला पाहिजे. नाही तर पहिले लाल होतील पण आतून शिजणार नाही असं आतमध्ये शिजणार नाही म्हणून तेल तापवून नाही घ्यायचं पहिला. काव्या शंकरपाळे आवडतात? जरूर. असे कधी कधी नाश्त्याला शंकरपाळ्या खायला पण किती मस्त वाटतात ना. झालं ना लास्ट. हे माहिती हे आधी याला लेअर कसे आले तर बघ. हो असं फ्राय करणं खूप इम्पॉर्टंट असतं. लेअर दाखव खारी सारखे लेअर आले बघ. हो आणि फुगले बघ किती मस्त. तिकडे का टॉनिक? ते आपलं आजीचं टॉनिक. आणि हे कसं माहितीये आजीला आणि आत्याला जरा चहा बरोबर खायला चांगले ना. बरोबर. थोडे दिवस 4-5 दिवस तरी खातील. हो म्हणून केले मी जरा. आणि आता ये बाबा कर. घाव करायचा. हा, मोठे. हाय काय बाहेर अजून काय? शिवहरा बबी मम्मी परत आजी बाहेर शोधायला गेलेली. काय काय ते काय बघा खाजा. तुला येतो बघा बस. हँड वॉश आणते असली बाटली. हँड वॉश. हा, मग मग अरे वा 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 कलर छान आलाय ना. बिस्किट सारखे झाले सिरियल किती आमच्याकडे आहे ते संडासच्या तिकडे नाही वाडी. हे असे एकत्र टाकले ना तर ते सुटतात चिपकत नाही. हो आता साईडला झालेलं ना वहिनी. असे सर्व फ्राय करते ना. आणि बघ कसे फ्राय करायचे चांगले. कलर बघा डिफरन्स बघा. कलर नाही बघायचं लेअर बघायचे त्याचे लेअर बघ. है ना. हे बघ कसे लेअर सुटले काय बघ. हो हे बघ हे ना. हा लेअर कसे सुटले काय. मस्त ना. हा असे लेअर सुटायला पाहिजे. आता इथे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता इकडे टॉनिक पण घेतात आहे आते. आणि आता आम्ही मस्त पैकी गच्चीवर जाणार आहे आणि खात बसणार आहे. गरम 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 फ्रेश हवेमध्ये ओपन एअर मध्ये. आजी येता का वरती? खाऊ खाऊ. खास करून आज का माहिती काय एवढे दिवस झाले बघा पण आजी वरती आलात तुम्ही कधी? नाही अजून आले नाही. अजून वरती गेलेली नाही. त्या दिवस पण गडबड होती. हा सर्व काय आलेले होते. मग आम्ही थांबून निघून गेलो. आतापर्यंत गेली नाही. रोज येते. काय गावया जावा तुमची फ्रेंड बोलवते बघा बाय. चला तुझी चप्पल खाली. ती प्लेट द्या ती प्लेट द्या. चप्पल खाली ठेवायचे कधी कधी. काव्या रेडी. कधी नाही. या आजीला उद्या बघूया. आजीला कसं वाटतं वरचं टेरेस बघूया. नाही बघितलंय. नाही बघितलंय ना. चला बुबू पण आहे तिकडे. अरे अरे बापरे काय म्हणतो. अरे इथे लावून टाका काय नाही हगून ठेवतील. हे बघ बघ. अरे बापरे ग्राउंड केला नाही त्यांनी. इथे शुभांगी लावून टाका. ते काय ते सर्व या चांगलीच आहे का कलाशीवर आले का एकदम. नाही केलं नाही ते बघ तिथे. हे बघ काय ते. हे काय काय हे असंच पहिलं करून ठेवलं नाही जीवानी तिथे. कुठे. हे काय. आता तुम्हाला समजेल आम्ही एवढं तात्यांनी हसत का होतं. तिथे सर्व खाट करून ठेवतात आहे. पकडायचं पाया हातातून पडेल सर्व. हे बघ काय ते. बापरे. नाही ते गेट वाल्याला सांगितलं. नाही गेट लावणार आहे. इथे बंद करतात. हे पॅक करणार आहे. हे पण पॅक करणार आहे आणि खाली पण पॅक करणार आहे. खाली पॅक करणार खाली. जाऊ दे तिकडे. चला खाली वर. चला चला खाली. त्यातले 2 दे. आजी लावायला लागली पिठलं. एक बघूया खातात काय. चल खाली. चल ते तुकडी खाली खाली वर. तिला पण हाकल. चल. हे काय आहे बा पाव घातला. पडेल हातात. बसा ओपन एअर मध्ये. सीन बघा सीनरी बघा. खाल्लं त्याने खाल्लं शंकरपाल्या. घात जाण्याची घातलं. घ्या एक प्लेट घ्या तुमची. टॉनिक पण घ्या. ओपन एअर मध्ये खायला मजा येते का अशी हव्यामध्ये. पण बुबू भूमीने सर्व घोटायला केलाय. आपापली चहा घ्या. आई घे तुला आई. ठेवा इकडे.
ते काय ते हे नाही करत, ते हे घ्या फक्त प्लेटा, नाही तर हात तोंड टाकतील. चल. आता गरम आहे म्हणून अजून खुसखुशीत होतील ते. आपण पण बघूया खाऊन. एकदम सर्वात आधी याची लेयर्स बघा. ती छोटी उचलली. हे पप्पा छान हे झालं. बघ छोटी उचलली, हे दाखव. खूपच छान. हे लेयर्स बघ मस्त खारी सारखे झाले तर मी. टेस्ट कशी झाली का? मस्त एकदम छान. खुसखुशीत, कुरकुरीत खुसखुशीत कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली ना. कधी कधी पण असे मिळत नाही. कधी आणि गरम गरम शंकरपाळे खायची नाही लय मजा असते मम्मी. नंतर कधी कधी कडक होतात. हे कडक नाही होणार, खुसखुशीत होणार. हा असेच राहणार आहे, कडक नाही होणार. लेस मस्त. आजी पहिलीच वरती आले. पहिल्यांदा. ते येऊन गेली, बराच वेळा आम्ही आलो. मी नाही आले. आजीने वरती येऊन बघितलं नव्हतं म्हणून आम्ही बोललो चला संध्याकाळचं एकदम गरम गरम शंकरपाळ्या घेऊन वरती येऊया. चहा टॉनिक पण आहे बघा इकडे ठेवलेलं आहे. खावा या. आणि तोपर्यंत त्यात तुम्ही पण या खायला. या सर्वांनी या. दाखव ए शंकरपाळी दाखव. अरे वा जबरदस्त झाले. हे काय? मस्त ना गरम गरम. तुम्ही पण या खायला. बसा तुम्ही बसा खायला. तो पण सिनरी बघा सर्वांनी. उगाच आहे तू, जात नाही. बुबू थांबत होतं. अगं काठी आहे मोठी. गणपती